नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी संतोष बोलतो आहे. आज मी तुम्हाला इस्टिमेशन अँड कॉस्टिंगमधील महत्त्वाचा लेक्चर किंवा टॉपिक कवर करणार आहे आणि त्याचं नाव आहे व्हॅल्युएशन. व्हॅल्युएशन इज मच इम्पॉर्टंट टॉपिक इन इस्टिमेशन अँड कॉस्टिंग अँड इट इज रिक्वायर्ड फॉर MPSC and other competitive type of examinations. It is also important for diploma and degree students. So please watch my lecture till the end to get the ideas clear about valuation. So let us start the lecture. First of all, we must know what is the valuation. Valuation is the art of fixing the value of specific properties for specific purposes. एखाद्या ठराविक उद्देशासाठी ठराविक प्रॉपर्टीची केलेले मूल्यांकन म्हणजे व्हॅल्युएशन. व्हाय व्हॅल्युएशन इज रिक्वायर्ड और व्हॉट इज द नेसेसिटी ऑफ व्हॅल्युएशन? That is for buying and selling of properties, for taxation, for rent fixation, for security of loan and mortgage, and for compulsory acquisition. म्हणजेच प्रॉपर्टी विकण्यासाठी किंवा विकत घेण्यासाठी, प्रॉपर्टीच्या टॅक्स भरण्यासाठी, प्रॉपर्टीचे भाडं फिक्स करण्यासाठी, प्रॉपर्टीवर लोन घेण्यासाठी, प्रॉपर्टी रस्त्यासाठी कंपल्सरी ॲक्विजिशन करण्यासाठी, देन सिक्युरिटी ऑफ लोन दॅट इज ऑर मॉर्गेज म्हणजे लोन घेण्यासाठी, कंपल्सरी ॲक्विजिशन डिस्कस केलं, इन्शुरन्स प्रॉपर्टीचा डिसाईड करण्यासाठी किंवा इन्शुरन्सचा हप्ता डिसाईड करण्यासाठी, बेटरमेंट चार्जेस वाईल कॅल्क्युलेटिंग द बेटरमेंट चार्जेस बाय लोकल गव्हर्नमेंट बॉडी द व्हॅल्युएशन इज रिक्वायर्ड, अँड पार्टिशन टू मेक द पार्टिशन इन द प्रॉपर्टीज अँड डिटरमाइन द व्हॅल्यू ऑफ दॅट स्पेसिफिक पार्टिशन वी मस्ट नो द व्हॅल्युएशन ऑफ दॅट स्पेसिफिक प्रॉपर्टी. त्यानंतर आपण डिस्कस करू डिटर्मिनेशन ऑफ कॉस्ट, प्राइस अँड व्हॅल्यू. व्हॉट इज द कॉस्ट? इट इज अ कॉस्ट ऑफ प्रोडक्ट और कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन विच इन्व्हॉल्व्स द कॉस्ट ऑफ प्रोडक्शन. प्राइस इट इज द अमाऊंट ऑफ मनी पेड टू द सेलर बाय द परचेसर ऑफ द प्रॉपर्टी. म्हणजेच प्राइस आणि कॉस्टमध्ये काय फरक आहे? कॉस्ट म्हणजे ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शनची कॉस्ट किंवा ॲक्च्युअल प्रोडक्टची कॉस्ट, पण प्राइस म्हणजे काय? त्यात जे एजंट येतात किंवा जे सप्लायर येतात त्यांचं प्रॉफिट जर ॲड केलं तर दॅट इज द प्राइस ऑफ प्रॉपर्टी. अँड व्हॅल्यू म्हणजे काय? तर प्रेझेंट मार्केट व्हॅल्यू ऑफ द प्रोडक्ट, सध्या बाजारात त्या वस्तूची असलेली किंमत, आणि ही किंमत ॲक्च्युअल किमतीपेक्षा कमी पण असू शकते आणि जास्त पण असू शकते. म्हणजेच कॉस्ट म्हणजे ॲक्च्युअल कॉस्ट ऑफ प्रोडक्शन, प्राईस म्हणजे ॲक्च्युअल कॉस्ट ऑफ प्रोडक्शन प्लस द प्रॉफिट ऑफ सेलर और बायर विच एवर इट मे बी, और प्रॉफिट ऑफ एजंट, अँड व्हॅल्यू म्हणजेच प्रेझेंट मार्केट व्हॅल्यू ऑफ दॅट प्रॉपर्टी. देन वी आर गोइंग टू डिस्कस द characteristics of the value. Value of the property is its worth or utility. Value of the property changes from place to place. Value of property depend upon the various factors such as the life of property, location of the property and age of the property. Value of the property changes according to law of demand and supply. What is the law of demand and supply? म्हणजेच एखाद्या गोष्टीची जेव्हा बाजारातली मागणी वाढते तेव्हा त्या गोष्टीची किंमत आपोआप वाढते, पण ती गोष्ट जर मार्केटमध्ये मुबलक प्रमाणात अवेलेबल असेल तर त्याची व्हॅल्यू कमी होते. फॅक्टर अफेक्टिंग द व्हॅल्यू, फोर्सेस ऑफ डिमांड अँड सप्लाय एज डिस्कस्ड अर्लियर, कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन, राईज इन पॉप्युलेशन, लोकेशन ऑफ द प्रॉपर्टी, रॉयट्स, वार, फ्लड अँड अदर नॅचरल कॅलॅमिनिटीज, लाईफ ऑफ प्रॉपर्टी, रिटर्न्स फ्रॉम द प्रॉपर्टी, फॅसिलिटीज अँड ॲम्युनिटीज अवेलेबल अँड रेट ऑफ इन्फ्लेशन. म्हणजेच एखाद्या प्रॉपर्टीची व्हॅल्यूवर अफेक्ट करणारे फॅक्टर कुठले असतील तर मागणी आणि पुरवठ्याचे फोर्सेस, त्यानंतर त्या प्रॉपर्टीची किंवा त्या प्रोडक्टची कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन, तिथे होणारी लोकसंख्येतील वाढ, त्या प्रॉपर्टीचं लोकेशन, नंतर भीती युद्धाची किंवा दुष्काळाची, त्या प्रॉपर्टीचं लाईफ किंवा त्याची जीवनाची, त्याचं जीवन किती आहे किंवा त्याची ॲक्च्युअल किती वर्ष ती प्रॉपर्टी युटिलिटी पिरियडमध्ये राहते ते, रिटर्न्स फ्रॉम द प्रॉपर्टी, फॅसिलिटीज अँड ॲम्युनिटीज अवेलेबल नियर बाय प्रॉपर्टीज अँड रेट ऑफ इन्फ्लेशन. देन वी आर गोइंग टू डिस्कस द टाईप्स ऑफ व्हॅल्यू. बुक व्हॅल्यू म्हणजे काय? तर पुस्तकातली व्हॅल्यू. इट इज द अमाऊंट शोन इन द अकाउंट बुक अँड इट कॅन बी ऑब्टेन बाय डिडक्टिंग द डिप्रिसिएशन फ्रॉम द ओरिजिनल कॉस्ट. म्हणजेच बुक व्हॅल्यू इन 2008 म्हणजे ओरिजिनल कॉस्ट मायनस डिप्रिसिएशन अप टू 2007. ॲट द एंड ऑफ द लाईफ ऑफ द प्रॉपर्टी द बुक व्हॅल्यू बिकम्स अ स्क्रॅप व्हॅल्यू. म्हणजेच पुस्तकातली व्हॅल्यू जे कधी स्क्रॅप व्हॅल्यू बनते तर
त्याच्या युटिलिटी पिरियड किंवा सर्व्हिस पिरियड संपल्यानंतर. व्हॉट इज अ स्क्रॅप व्हॅल्यू? इट इज द व्हॅल्यू ऑफ द डिसमेंटल मटेरियल आफ्टर completion of the life of building. The dismantled material such as a steel, timber, etc. has a certain value. This value is called as a scrap value. This value is generally about 10% of the cost of construction. ती कमी जास्त असू शकते. Then salvage value. It is the value of the property at the end of its life without being dismantled. म्हणजेच एखादी वुडन स्लीपर जर कंपाऊंड वॉलच्या फॉर्ममध्ये वापरली तर वुडन स्लीपरची किंमत जास्त असते, पण ती वुडन स्लीपर जेव्हा रेल्वे कंपाऊंड वॉलसाठी वापरते तेव्हा त्याची जी किंमत पकडते ती किंमत म्हणजे सॅल्वेज व्हॅल्यू. देन स्पॅक्युलेटिव्ह व्हॅल्यू. देर आर सर्टन पर्चेसर्स हू आर इंटरेस्टेड इन द पर्चेसिंग स्पेसिफिक प्रॉपर्टी and selling it with some profit after a short period. Such a purchaser speculate the value of the property and he is only interested in earning the profit. They are not interested in developing such a property. म्हणजेच काय तर काही बिल्डर किंवा काही मोठे इन्व्हेस्टर हे बायपासच्या आजूबाजूची प्लॉट्स किंवा जमीन खरेदी करतात आणि थोड्याच दिवसांनी जेव्हा बायपासच्या आजूबाजूची जमीन शहरात यायला लागते तेव्हा ती मोठ्या रेटनी अशी प्रॉपर्टीज विकतात. त्याला स्पॅक्युलेटिव्ह व्हॅल्यू म्हणायचं, जास्त किमतीला. डिस्ट्रेस व्हॅल्यू. अ प्रॉपर्टी सेट टू हॅव डिस्ट्रेस व्हॅल्यू वेन इट इज सोल्ड लोअर दॅन दॅट ऑफ मार्केट व्हॅल्यू. द डिस्ट्रेस व्हॅल्यू डेव्हलप ड्यू टू व्हेरियस रिझन्स सच ॲज अ फिअर ऑफ वॉर अँड रॉयट्स एक्सेट्रा. दुष्काळामुळं किंवा एखाद्या विचित्र परिस्थितीमुळं किंवा नैसर्गिक काही घटकांमुळं एखाद्या प्रॉपर्टीची किंमत मार्केट प्राईसपेक्षा कमी होते, अशा व्हॅल्यूला डिस्ट्रेस व्हॅल्यू म्हणतात. Market value. It is the amount which may be obtained at any time from the open market for sale. The market value of the property changes from time to time according to demand and supply. Market value बदलत असते, डिमांड अँड सप्लायवरती डिपेंड असते. मोनोपॉली व्हॅल्यू. द व्हॅल्यू ऑफ समथिंग इन विच मोनोपॉली इज हेल्ड or extra value arising from the holding of that monopoly. Monopoly means complete control of supply of services. If land is not available in particular locality or area, then limited land is available has a monopoly value. म्हणजेच एखाद्या पट्ट्यात एखाद्या बिल्डरनी बरीच जमीन खरेदी केली असेल आणि त्या जमिनीच्या आजूबाजूचा एखादा तुकडा किंवा त्याच जमिनीचा तुकडा जर एखाद्या दुसऱ्या डेव्हलपरला पाहिजे असेल तर तो तुकडा मोठ्या किमतीने तो प्लॉटचा ओनर विकू शकतो आणि अशा व्हॅल्यूला मोनोपॉली व्हॅल्यू म्हणतात. सेंटिमेंटल व्हॅल्यू. समटाइम्स सम सेंटिमेंट्स ऑर फिलिंग ऑफ द ओनर अटॅच टू द प्रॉपर्टी. ड्यू टू सच अ सेंटिमेंट्स ही इज नॉट रेडी टू सेल हिज प्रॉपर्टी इवन दो हायर प्राइस इज ऑफर्ड टू द ओनर. आता ह्याच्यातला थोडा वेगळा किस्सा सांगतो. दीवार पिक्चरमध्ये अमिताभ बच्चन त्याच्या गॉगलमधनं एक इमारत बघतो आणि तो जास्त किमतीला विकत घेतो त्या बिल्डरकडून. बिल्डर म्हणतो, अरे तू 5 लाख कमी जरी मागितले असतेस तरी मी दिली असती. पण अमिताभ बच्चन त्याला म्हणतो की माझ्या आईने या बिल्डिंगसाठी विटा उचलल्यात, त्यामुळे तू अजून 10 लाख मागितले असते तर मी तुला जास्त दिले असते. असं बाणेदार उत्तर अमिताभ बच्चन देतो. आणि ही जी वाढलेली किंमत आहे जिथं त्याच्या आईच्या भावना अटॅच आहेत अशा व्हॅल्यूला सेंटिमेंटल व्हॅल्यू म्हणायचं. डिप्रिसिएशन. अ प्रॉपर्टी ग्रॅज्युअली लुजेस सम व्हॅल्यू ड्यू टू इट्स विअर अँड टिअर and similar or other causes. This loss in value of the property is called as depreciation. Certain percentage of the total cost may be allowed as a depreciation to determine its present value. म्हणजेच काय फिक्स पर्सेंटेज 2%, 5% अशी व्हॅल्यू जी पकडतात त्याला डिप्रिसिएशन म्हणतात. डिप्रिसिएशन कशामुळे होतं की प्रॉपर्टीजमध्ये विअर अँड टिअर होतात किंवा प्रॉपर्टी खराब व्हायला लागते. ऑब्सोलन्स. द व्हॅल्यू ऑफ द प्रॉपर्टी ऑफ प्रोडक्ट बिकम्स लेस बिकॉज प्रोडक्ट बिकम आउट ऑफ डेट इन स्टाईल, फॅशन, डिझाईन ऑर टेक्नॉलॉजी ड्यू टू सम न्यू इन्व्हेन्शन्स. दिस इज नोन एज ऑब्सलन्स. म्हणजेच जुन्या मोबाईलची किंमत जुन्या काही जरी जास्त असली तरी आता ती कमी असते कारण तो अँड्रॉइड नसतो किंवा iOS नसतो. अशा व्हॅल्यूला ऑब्सलन्स व्हॅल्यू म्हणायचं. किंवा जुन्या काळातल्या लुना आणि सुवेगा आता जर विकल्या तर नवीन जरी विकल्या तरी त्याची व्हॅल्यू कमी येते, अशा व्हॅल्यूला ऑब्सलन्स म्हणायचं. सिंकिंग फंड. After the building is constructed, it is subjected to wear and tear and its value goes on decreasing with the time. At the end of the utility period or a service period, its value become equal to the scrap value. Hence, some amount of the fund is kept aside every year for purpose of reconstructing the building after its service or utility period is over. This amount is known as a sinking fund. अतिशय सोपं आहे. एखाद्या बिल्डिंगची जी कॉस्ट असते त्या बिल्डिंगचं लाईफ संपल्यानंतर तीच बिल्डिंग बांधायला जी कॉस्ट लागते किंवा जो फंड लागतो अशा फंडला सिंकिंग फंड म्हणायचं. दिस अमाऊंट इज डिपॉझिटेड इन फिक्स्ड डिपॉझिट
or in government securities to obtain the interest. The calculation of the sinking fund depend upon the following factors: life of a building, rate of interest on sinking fund, and scrap value of a building. These are the factors affecting the calculation of sinking fund. Sinking fund, if C is the original cost of construction and S is the scrap value and SI is the sinking fund coefficient, then sinking fund coefficient is calculated as SI is equal to IS divided by IS plus 1 raised to n minus 1, where IS is equal to rate of interest and n is the life of building. Sinking fund coefficient is defined as the annual sinking fund to be deposited to recover the rupees 1 in n number of years. To recover the rupees 1 in n number of years. Then method of calculating depreciation, straight line method, नावासारखीच सरळ आहे. Assumption of this method is that property loses its value by same amount every year. A fixed amount of original cost is deducted every year, so that at the end of the utility period only scrap value is left, as discussed earlier. Then annual depreciation is equal to original cost minus scrap value divided by life in years, means C minus S divided by n number of years or life of building. Then sinking fund method. In this method, the depreciation of the property is assumed to be equal to annual sinking fund plus interest. म्हणजेच annual sinking fund plus interest is the depreciation, as we generally deposit sinking fund everywhere in the interest bearing investment. अतिशय सोपं आहे. Constant percentage method. In this method, it is assumed that property will lose its value by constant, not by constant amount, but by constant percentage at the beginning of every year. Then depreciation factor DI is equal to 1 into bracket S divided by C bracket complete raised to 1 by n. Value of the property at the end of the n number of years is equal to C into bracket 1 minus P raised to 1. Then capitalized value. Capitalized value of the property is the amount of money whose annual interest at existing interest rate will be equal to net income from the property. म्हणजेच capitalized value काय आहे तर net annual income जे प्रॉपर्टीज आहेत मल्टिप्लाइड बाय इयर्स परचेस. म्हणजेच इयर्स परचेस काय जाणून घ्यायचं आहे. व्हॉट इज इयर्स परचेस? इट इज डिफाइंड ॲज द कॅपिटल सम रिक्वायर्ड टू बी इन्व्हेस्टेड इन ऑर्डर टू गेट the rupees 1 income at certain rate of interest. If rate of interest is 4%, then years of YP is equal to 1 divided by I plus SI, that is sinking fund coefficient. I means rate of interest. Then net income is equal to gross income minus outgoings. What is outgoings? Tax, repairs, sinking fund, etc. That are the outgoings. पण हे आपण प्रॉब्लेम स्टडी केल्यानंतरच आपल्याला फॉर्म्युले लक्षात येतील किंवा इयर्स परचेस लक्षात येईल किंवा कॅपिटलाइज्ड व्हॅल्यू लक्षात येईल. पण तुम्हाला निश्चित मी सांगतो, तुम्हाला बुक व्हॅल्यू म्हणजे काय समजले असेल, तुम्हाला सेंटिमेंटल व्हॅल्यू म्हणजे काय समजले असेल, तुम्हाला डिप्रिसिएशन समजलं असेल, तुम्हाला ऑप्शन्स समजलं असेल. हे टर्मिनॉलॉजी इम्पॉर्टंट आहेत. तुम्हाला बेसिक माहीत असेल तर तुम्हाला डिटेल्ड अभ्यास करता येतो. सो आय एम रिक्वेस्टिंग यू टू सबस्क्राईब माय चॅनल अँड गेट माय लेक्चर्स ऑन रुटीन बेसिस. त्यासाठी माझं चॅनल आवडलं तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि हे चॅनल सिव्हिल इंजिनियर्ससाठी तसेच सर्वसामान्यांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. धन्यवाद.